Be the spark that lights my way, brightening my life every single day. वेलकम टू अमेझिंग आर्ट. मित्रांनो, व्हॅलेंटाईन जवळ आलं आहे आणि आज व्हॅलेंटाईनच्या निमित्ताने आपण एक लाईट असलेलं ग्रीटिंग कार्ड कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे ग्रीटिंग बनवायला आपल्याला मेनली रेड पेपर, पिंक पेपर, एक LED बल्ब, बॅटरी आणि कॉपर फॉईल लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला ग्रीटिंगवर जो मजकूर पाहिजे आहे त्याची मी प्रिंट काढून घेतलेली आहे. प्रिंट काढताना मी प्रिंट A4 पेपरच्या एकदम राईट बॉटम कॉर्नरमध्ये साधारण 9x8 सेंटीमीटरच्या आकारात काढलेली आहे. हा मजकूर आपण हवा असल्यास हाताने देखील लिहू शकता. सर्वप्रथम मी दोन्ही A4 साईजचे जे पिंक पेपर आहेत ते फोल्ड करून घेतलेले आहेत. आता जो पेपर प्रिंट केलेला आहे, ज्याच्यावर टेक्स्ट प्रिंट केलेला आहे, त्याच्यावर मी मार्किंग करून घेत आहे. सेंटर लाईनपासून 4 सेंटीमीटरवर आणि खालची जी एज आहे त्याच्यापासून 9 सेंटीमीटरवर ही मार्किंग केलेली आहेत आणि 1 सेंटीमीटर उंचीचे असे दोन्ही साईडला मी पेपर कट करून घेतलेला आहे. आता मला पिंक कलरच्या 2 स्ट्रीप घ्यायच्या. त्याची साईज साधारण 8 मिलीमीटर बाय 11 सेंटीमीटर आहे. त्याच्यावर मी दोन्ही साईडला 2-2 सेंटीमीटरचं मार्किंग करून तिथे मी तो पेपर फोल्ड करून घेत आहे. तसंच मी तो पेपर सेंटरला देखील फोल्ड करत आहे. या पेपरवर आता ही मी कॉपरची फॉईल बसवून घेणार आहे. ही कॉपरची फॉईल जी आहे ती स्टिकर पेपर सकट आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याचा मागचा पेपर काढून मी कॉपरची फॉईल या आपल्या पिंक पेपरवर चिकटवून घेत आहे. चिकटवताना जो मधला भाग आहे तिथे मी चिकटवलेला नाही आहे. तिथे थोडासा कॉपरचा पेपर थोडा उंच ठेवलेला आहे. तो कसा चिकटवलेला आहे तो मला इथे नीट दिसेल. ही जी कॉपरची टेप आपण लावलेली आहे ही लेफ्ट साईडपासून मी पूर्ण एजपासून चिकटवली आहे, पण राईट साईडला मी जवळजवळ 3 सेंटीमीटर दूरपर्यंतच ती चिकटवलेली आहे. आता ही आपण जी कॉपरची टेप पेपरवर चिकटवली ती आपण आपल्या ग्रीटिंगमध्ये बसवून घेऊया. ही पट्टी जी आपण ग्रीटिंग कार्डला जो कट केला होता त्याच्यातनं टाकून मी आता ती फेविस्टिकच्या साहाय्याने चिकटवून घेतो आहे. दोन्ही साईडला मी ही पेपरची स्ट्रीप चिकटवून घेतलेली आहे आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्याला जी कॉपरची फॉईल आहे ती एका साईडला आपल्याला बाहेर दिसते, पण दुसऱ्या साईडला ती बाहेर दिसत नाही आहे. याच प्रकारे मी कागदाच्या दुसऱ्या पट्टीवर देखील कॉपरची फॉईल चिकटवून घेतो आहे, पण यावेळेला चिकटवताना मला ती आतल्या बाजूला चिकटवायची आहे आणि ही कॉपरची पट्टी आपली राईट साईडच्या एजपर्यंत चिकटवणार आहोत आणि लेफ्ट साईडपासून आपण साधारण 2 ते 3 सेंटीमीटर दूरपर्यंत चिकटवणार आहोत. आता ही जी पेपरची स्ट्रीप आपण जी बनवली ती पण आपण ग्रीटिंगमध्ये चिकटवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण आता हे जेव्हा ग्रीटिंग ओपन करणार तेव्हा या दोन्ही पट्ट्या एकमेकांच्या जवळ येऊन जी कॉपरची फॉईल दोन्ही पेपरला आपण जी लावली आहे ती एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन आपलं सर्किट पूर्ण होणार आहे. आता आपल्याला जो मागचा पेपर आहे पिंक त्याच्यावर काही मार्किंग्स करून घ्यायची आहेत. आता ही जी मी मार्किंग करतोय इथे आपल्याला बल्ब लावायचा आहे, तर हा बल्ब मी ग्रीटिंग कार्डच्या वरच्या एजपासून साधारण 9 सेंटीमीटर उंचीवर लावणार आहे. आणि आता ह्या ज्या मार्किंग करत आहे याच्यावर आपल्याला कॉपरची जी फॉईल आहे ती चिकटवून आपल्याला सर्किट कंप्लीट करायचं आहे. चला तर मग आपण कॉपरची फॉईल चिकटवून घेऊया. या आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळे व्हिडिओज सतत टाकत असतो. आपण क्राफ्ट रिलेटेड व्हिडिओज टाकतो, गणपतीचे डेकोरेशनचे, आकाशकंदिलाचे, कार्विंगचे, स्केचिंगचे असे अनेक व्हिडिओ येत असतात. तर हे व्हिडिओ नक्की बघा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांबरोबर देखील शेअर करा. हा बल्ब मी फेविक्विकच्या साहाय्याने पेपरवर चिकटवून घेतोय. आणि याच्यावर मी सेलो टेप लावून घेतोय.
अशा पद्धतीने बल्बच्या दोन्ही वायर्स मी 2 वेगवेगळ्या कॉपर फॉईलला चिकटवून घेतलेल्या आहेत. आता या जी राईट साईडची जी कॉपर फॉईल आहे त्याच्यावर मी एक सेल ठेवून, बॅटरी ठेवून त्याच्यावरून मी परत एक कॉपरची फॉईल चिकटवून घेतोय आणि ती मी राईट साईडला, पेपरच्या जो सेंटर लाईन आहे त्याच्या राईट साईडला आणून ती परत खाली घेऊन येतोय. या बॅटरीवर आपण एक सेलो टेप लावूया. आता जो आपला आधीचा पेपर होता ज्याच्यावर आपण मजकूर प्रिंट केला होता त्याच्यावरही आपण ही अशी कॉपर टेप लावून घ्यायची आहे की जेव्हा आपण हे दोन्ही पेपर एकमेकांवर जोडू तेव्हा या कॉपरच्या फाईल एकमेकांना टच होतील. चला तर आपण या फेविस्टिकच्या साहाय्याने एकमेकांना जोडून घेऊया आणि जे ग्रीटिंग कार्डच्या ज्या बाहेरच्या ज्या एजेस आहेत त्या देखील आपण फेविस्टिकने जोडून घेऊया. आता राहिली मागची साईड. मागच्या साईडवर देखील आपण ही कॉपरची फॉईल अशा पद्धतीने चिकटवायची आहे की जेव्हा आपण ग्रीटिंगचे हे दोन्ही साईड एकमेकांना चिकटवू तेव्हा या लेफ्टची आणि राईटची कॉपर फॉईल एकमेकांच्या वरती येतील. चला आता आपण ह्या दोन्ही साईड देखील चिकटवून घेऊया. तसेच ज्या ग्रीटिंगच्या बाहेरच्या बाजू आहेत त्या देखील आपण फेविस्टिकने चिकटवून घेऊया. आता आपला जिथे LED बल्ब लावलेला आहे जो मागच्या साईडला आहे तिथे आपण हा पुढचा जो कागद आहे तो कट करून घेणार आहोत जेणेकरून तो LED आपल्याला इथे वरती पेपरच्या वरती दिसेल. या बल्बवर लावायला आपण एक रेड कलरची लॅम्पशेड बनवून घेऊया. बल्बच्या वरती आपण फेविक्विकच्या सहाय्याने एक लोकरीचा धागा चिकटवून घेऊया आणि त्याच्या खालती आणि बल्बच्या वरती आपण ही रेड कलरची जी शेड बनवली आहे ती पेस्ट करून घेणार आहोत. रेड कलरच्या पेपरपासून आपण एक हार्ट शेप कट करून घेणार आहोत आणि आपण ज्या पिंक कलरच्या ज्या स्ट्रिप्स बसवल्या होत्या ज्याच्यावर आपण मागच्या साईडला कॉपरची फॉईल बसवली होती त्याच्यावर बसवून घेणार आहोत. ग्रीटिंगच्या फ्रंट कव्हरवर लावायला आपण एक हार्ट कट करून घेतलेलं आहे आणि एक पेपर स्प्रिंग बनवून आपण ते हार्ट ग्रीटिंगच्या फ्रंट पेजवर चिकटवून घेऊया. चला तर आपलं ग्रीटिंग तयार झालेलं आहे. बघूया आपण कसं दिसतंय. हे बघा, ग्रीटिंग उघडल्यावर आपला लाईट लागतोय.